सनशाईन सोलर सिस्टीम कणकवली आकर्षक ऑफर्स पीएम सौर घर योजना तसेच स्मार्ट सौर घर योजना अंतर्गत सबसिडीसह सोलर प्रोजेक्ट सनशाईन सोलर सिस्टीम छत्रपती शिवाजी महाराज चौक पंचायत समिती जवळ कणकवली। आजच संपर्क साधा आणि वीज बिलांची चिंता कायमची दूर करा। कणकवली तालुक्यात 24 फेब्रुवारीला आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे। नमस्कार, मी डॉक्टर निलिमा इनामदार। मी वैद्यकीय अधीक्षक या पदावर उपजिल्हा रुग्णालय कणकवली येथे रुजू झाले आहे आणि आपण आपले माननीय पालकमंत्री यांच्या सल्ल्यानुसार यांच्या कल्पनेनुसार आपण आज इथे 27 तारखेला एक महाआरोग्य शिबिर घेतोय। तर याच्यामध्ये आपण वेगवेगळे डॉक्टर्स जे स्पेशालिटी डॉक्टर्स शक्यतो म्हणजे हे नॉर्मल महाआरोग्य शिबिर नसेल ते स्पेशालिटी महाआरोग्य शिबिर मी म्हणू शकते याला। तर याच्यामध्ये कार्डिओलॉजिस्ट आपल्याकडे येतील, एंडोक्राइनॉलॉजिस्ट येतील, गायनेकोलॉजिस्ट येतील, ऑन्कोलॉजिस्ट येतील, जनरल सर्जन, ऑर्थोपेडिक सर्जन, त्याच्यानंतर यूरोलॉजिस्ट असे वेगवेगळे स्पेशालिस्ट लोक आपण खास याच्यासाठी बोलवतोय। आणि यासाठी आपण 3 दिवसापासून 23 पासून ते 25 पर्यंत वेगवेगळ्या आरएचच्या ठिकाणी वेगवेगळ्या तालुक्यामध्ये आपण छोटी छोटी स्क्रीनिंग शिबिरं आयोजित केलेली आहेत आणि या स्क्रीनिंग शिबिरामध्ये जे आपले काही लाभार्थी किंवा जे पेशंट निघतील यांना आपण स्पेशालिटी कॅम्प 27 तारखेला सकाळी 9 ते 3 या वेळामध्ये उपजिल्हा रुग्णालय कणकवली इथे आपण ठेवलेला आहे। तरी मी सगळ्यांना आवाहन करते की आपण आपल्या पालकमंत्र्यांच्या कल्पनेनुसार या शिबिराचा लाभ घ्यावा। गाव पातळीवर तालुका जे आपले जे तालुका आरोग्य केंद्र वगैरे आहेत त्यांच्या माध्यमातून ह्या शिबिराला लाभार्थी मिळत असे एक नियोजन होतं, त्याबद्दल काय सांगा? तर इकडे आपण 23 पासून मी तुम्हाला म्हटलं 23 पासून 23ला वैभववाडीला कॅम्प आहे, 24ला कणकवलीमध्ये आणि मला वाटतं 25 तारखेला आपण मालवणला कॅम्प ठेवलेले आहेत। आणि या ठिकाणी पीएससी मध्ये हे सगळे आरएचच्या ठिकाणी पीएससी मधले जे काही लाभार्थी आहेत त्यांना आपण तिथे स्क्रीनिंग करतोय आणि या स्क्रीनिंगसाठी सुद्धा आपण आपल्या इथले काही स्पेशालिस्ट डॉक्टर तिथे पाठवतोय आणि मग त्यांच्याकडनं स्क्रीनिंग करून घेतोय आणि अगदी आपण चाळणी लावून अगदी जे पेशंटना खरंच गरज आहे अशाच पेशंटना आपण इथे बोलून त्यांचा कॅम्प करतोय। म्हणजे जेणेकरून आपण नुसतं कॅम्प देणं हे उद्दिष्ट नाहीये, तर त्यांना पूर्णपणे शेवटपर्यंत सेवा देणं आणि त्यांना रोगापासून पूर्ण मुक्त करणं हे आपलं ध्येय आहे।